हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिम्पल रेसिपीज। आजची रेसिपी आहे कंडेन्स मिल्क कुकीज। चला तर मग बघूयात रेसिपी। इथे मी घेतले आहे 1/4 कप तेल, 3 चमचे पिठी साखर, 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स। आता हे मिक्स करून घेऊयात। वन थर्ड कप कंडेन्स मिल्क, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाले की त्यामध्ये अर्धा कप मैदा घालूयात आणि 6 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर, चिमूटभर मीठ, आता हे सर्व मिक्स करून घेऊयात। अशा प्रकारे आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे। मळलेलं पीठ आता जाडसर लाटून घ्यायचं आहे। आता आपण लाटलेल्या पिठाचे काप करून घेऊयात। तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये कट करणार आहे। तुम्हाला हवे त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता। तर एवढ्या थिकनेसमध्ये आपल्याला हे काप बनवायचे आहेत। तर आता हे काप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आपल्याला हे कुकीज बेक करून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण इथे केकचं टीन घेतलेलं आहे, त्याला मी तेल लावून घेतले आहे। त्यामध्ये आता हे आपण बनवलेले काप ठेवूयात। आता हे केकचं टीन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवूया। त्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती आपण हे बेक करून घेऊया। 10 मिनिट झाले की कुकीज आपण पलटवून घेऊया, त्यामुळे दुसरी बाजूही बेक होईल।
झाकण ठेवून अजून 10 मिनिट आपण हे बेक करून घेऊयात. तर इथे हे कुकीज दोन्ही बाजूने छान बेक करून झालेले आहेत. तर अशा प्रकारे कंडेन्स मिल्क कुकीज तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.